वसुधैव कुटुम्बकम् वसुधैव कुटुम्बकम् वसुधैव वसुधैव कुटुम्बकम् वसुधैव कुटुम्बकम् वसुधैव कुटुम्बकम् वसुधैव। दुष्ट प्रवृत्ती आणि अमंगल विचार यांचा नाश करून सत्प्रवृत्तीचा मार्ग दाखवणारा उत्सव म्हणजे होळी. Holi is a popular ancient Hindu festival, also known as a festival of spring, the festival of colors, and festival of purity. We celebrate Holi to welcome spring, and it signifies the end of the winter. होळी हा सण हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. तुम्हाला माहीत आहे का होळी हा सण का साजरा केला जातो? यामागे अनेक कथा प्रसिद्ध आहेत. असं म्हणतात, फार वर्षांपूर्वी हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता. त्याला स्वतःच्या शक्तीचा खूप गर्व होता. सर्व लोक त्याच्या भीतीमुळे त्याला देव मानत होते. पण त्याचा स्वतःचा मुलगा प्रल्हाद हा विष्णुभक्त होता. स्वतःचे वर्चस्व सिद्ध करण्यासाठी त्याने आपल्या बहिणीला होलिकेला आदेश दिला की प्रल्हादाला घेऊन अग्निप्रवेश कर. होलिकेला अग्नीपासून कोणतीही हानी होणार नाही असे वरदान होते. असे असून सुद्धा ती अग्नीमध्ये भस्म झाली आणि विष्णू कृपेमुळे प्रल्हादास कोणतीही इजा झाली नाही. तसंच द्वापार युगात डुंडा नामक राक्षसी गावात फिरून लहान मुलांना पीडा द्यायची. ती रोग निर्माण करायची. तिला गावाबाहेर हाकलून देण्यासाठी लोकांनी पुष्कळ प्रयत्न केले, पण ती काही केल्या जाईना. त्यावेळी नारद मुनींनी यावर एक उपाय सांगितला. ते म्हणाले, वाळलेली लाकडे आणि गोऱ्या यांचा एक ढीग रचा. तिथे मंत्रांनी अग्नी प्रज्वलित करा आणि नंतर आनंदाने त्याच्या भोवती 3 प्रदक्षिणा घाला. असं करण्याने तिची वाईट शक्ती कमी होईल आणि हा होम सर्व लोक आणि वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी फाल्गुन पौर्णिमेला करा. आज आपण या प्रथा पाळतो कारण कथेमागचं विज्ञान हे सांगतं की होळी पेटवण्यामुळे उष्णता वाढीस लागते, ज्यामुळे वातावरण शुद्ध होते, रोगराई पसरवणारे जंतू नाश पावतात आणि कमी दाबाचा पट्टा तयार होण्यास मदत होते. Holi also represents the destruction of negativity and promotes positivity. Our beautiful country India is known as a land of diversity. Let's witness the Holi celebration in different corners of incredible India. आसमान टेसू हुआ धरती सब पुखराज, मन सारा केसर हुआ तन सारा ऋतुराज. रंग रंग राधा हुई कान्हा हुए गुलाल, ब्रिज क्षेत्र सब होली हुआ ब्रिजवासी रचे धमाल. होली राधा श्याम की और न होली कोय, जो मन राचे प्रेम रंग फिर रंग न चढ़ियो कोय. होली की बात हो और ब्रिज का नाम ना लिया जाए, ऐसा तो हो ही नहीं सकता. भारत के उत्तर में मथुरा वृंदावन में आज भी परंपरागत तरीके से होली मनाई जाती है. ऐसी मान्यता है कि भगवान श्री कृष्ण अपने मित्रों के साथ राधा जी के गांव बरसाना उन्हें होली का न्योता देने जाते थे. उनके आगमन की खुशी में उस दिन लड्डू होली खेली जाती है. कृष्ण जी राधा और अन्य गोपियों के साथ ठिठोली करते थे तो गोपियां उन पर डंडे बरसाती थी. बरसाना की ये होली लठमार होली के नाम से प्रसिद्ध है और आज भी खेली जाती है.
होली का यह त्योहार 2 हफ्तों तक मनाया जाता है। उत्तर भारत, राजस्थान, गुजरात में होली के दिन श्री कृष्ण जी के मंदिरों में फूलों की होली खेली जाती है। राधा कृष्ण को अलग अलग फूल चढ़ाए जाते हैं। भक्तजन भी फूलों की होली खेलते हैं। पंजाब में इस त्योहार की बड़ी धूम रहती है। सिखों के धर्म स्थान आनंदपुर साहिब में 3 दिन चलने वाले मेले को होला मोहल्ला इस नाम से जाना जाता है। इसमें वीरता के करतब दिखाए जाते हैं। विशाल लंगर का आयोजन किया जाता है। कोकण आणि गोवा या भागात होळीला शिमगा असं म्हणतात. होळी पौर्णिमेच्या दिवशी झाडाची वाळलेली लाकडं, नारळाच्या झावळ्या, शेणाच्या गोवऱ्या याचा वापर करून होळी उभारतात. तिची फुलांनी आणि रांगोळी काढून छान सजावट केली जाते. सूर्यास्तानंतर या होळीची विधिवत पूजा करून होळी पेटवतात. तिला पुरणपोळी आणि नारळ नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. यानंतर पाणी शिंपडत होळीभोवती प्रदक्षिणा घालतात. ज्याच्यामुळे अग्नीचा दाह कमी होतो. यावेळी मनातले वाईट विचार जाऊन चांगले विचार यावेत अशी प्रार्थना देखील केली जाते. आणि मजा म्हणून एकमेकांच्या नावाच्या आरोळ्या ठोकत बोंबा मारल्या जातात. या दिवसाचा खास बेत म्हणजे पुरणपोळी आणि कटाची आमटी. दुसऱ्या दिवशी होळीतली राख अंगाला लावत धुलिवंदनाला सुरुवात होते. नंतर मग काय, रंगांची उधळण करत धुळवड खेळली जाते. या 5 दिवसात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन होतं. त्यात शंकासूर, दशावतार यांच्या कहाण्यातील पात्रांची सोंग घेऊन नाटकाचं सादरीकरण केलं जातं. जखाडी नृत्य, जळत्या लाकूड फेकून विविध कसरती सुद्धा दाखवल्या जातात. ग्रामदेवतेची पालखी दारोदारी नाचवली जाते. या अशा उत्सवाच्या निमित्ताने बऱ्याच ठिकाणी मात्र वृक्षतोड केली जाते. आपणच या निसर्गाची होणारी हानी थांबवणार आहोत आणि थांबवली पाहिजे. In West Bengal, it is celebrated for 3 days as Basant Utsav, folk festivals including Chhau dance, Darbari Jhumar, Natua dance, songs by Baul singers. Also in Shantiniketan, students dress up in spring colors and put up huge cultural program. Rasmalai, coconut gujia, burfis are famous sweet dishes of West Bengal. In Odisha, it is called Dolu. Along with the usual customs, they take a long processions of Lord Jagannath. Malpua, Sada Kakra, Kakar Pitha are the famous sweet dishes of Odisha during the Holi. In some parts of Karnataka, unique folk dance Bhadravesha is performed 5 days prior to the festival. In Kerala, it is called Ukliyakka or Manjal Kuli, and here the traditional Holi celebrations are done with turmeric and natural colors. मध्य प्रदेश में होलिका और प्रहलाद की मूर्तियां बनाकर होलिका दहन किया जाता है। अग्नि प्रज्वलित होने के बाद प्रहलाद की मूर्ति को बाहर खींच लिया जाता है। सब लोग होलिका के चारों ओर प्रदक्षिणा लगाते हैं और एक दूसरे को गुलाल लगाकर खुशी प्रकट करते हैं। होली की इस राख पर टेसू के फूलों और पत्तों को पानी से भरी बाल्टियों में रखा जाता है। सुबह पहले इस रंग से होली खेली जाती है। होली के दिन परंपरागत पकवानों का बड़ा महत्व है। उत्तर भारत में गुजिया, नमक पारे, दही वड़े, मालपुआ होली के दिन खास बनाए जाते हैं। साथ ही ठंडाई और कांजी जैसे पेय भी बनाए जाते हैं जो बदलते मौसम से शरीर को नुकसान नहीं होने देते। महाराष्ट्रात रंगपंचमी हा नववर्षाच्या स्वागताचा उत्सव होळीनंतर 5व्या दिवशी साजरा केला जातो.
जीर्ण झालेली सृष्टीचा वसंत ऋतूमध्ये नव्याने उदय होतो. यावेळी पळस, टेसू, गुलमोहर वगैरे रंगीबेरंगी फुले सगळीकडे फुललेली असतात. मनुष्य रंग उधळून आपला आनंद व्यक्त करतो. The main objective of Rang Panchami is to activate Panch Tattva. The whole universe is made up of 5 elements, so as our body. The 5 elements are earth, water, fire, wind, and sky. The festival Rang Panchami invokes these basic 5 elements, which help to restore the balance in life. होळीच्या दिवशी सर्व लोक आपले दुःख विसरून एकमेकांना रंग लावत आनंद साजरा करतात. हा आयुष्याचा नियमच आहे की सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर परत सुख, हे कालचक्र असेच चालू असते. पण होळी साजरी करताना असणारी एकता, बंधुभाव, सहकार्य हे फक्त त्या दिवसापुरतेच मर्यादित ठेवायचे का? तो आनंद आपण आयुष्यभरासाठी नाही का अनुभवू शकत? चला तर मग कवी मन काय म्हणतंय ते बघूया. होली रंगों का त्योहार, पर क्या यह रंगों का त्योहार हम सिर्फ होली के दिन ही मना सकते हैं? तो नहीं, हम हर रोज प्रकृति के साथ अनगिनत रंगों के साथ होली कैसे खेलते हैं. आइए देखते हैं सफदर हाशमी की होली इस कविता में. होली. होली को सब क्यों कहते हैं रंगों का त्योहार? गिनती के 6-7 रंग ही दिखते हैं हर बार. काले, पीले, हरे, बैंगनी, नील, गुलाबी, लाल, इन्हें छोड़कर किस रंग के बिकते नहीं गुलाल. हमसे पूछो तो होली है बेरंगा त्योहार. उससे ज्यादा रंगी होता है सब्जी का बाजार. अदरक, लहसुन, नींबू, बैंगन, शलगम और चुकंदर, प्याज, टमाटर, गोभी, मेथी हर दुकान के अंदर. फूलों के रंगों की गिनती करने बैठो आज. फूलों के रंगों की गिनती करने बैठो आज. हफ्ते भर तक गिनने पर भी खत्म न होगा काज. कोई सलेटी, कोई बदामी, सिंदूरी, उन्नाबी, कोई दूधिया, कोई सुनहरा, खाकी या नारंगी. कोई बसंती, कोई नींबुई, कोई मोतिया होता. कोई फिरोजी, कोई भगवा, कोई गेरुआ होता. फूल रुपहले और सफेद और आसमानी होते हैं. ऊदे, भूरे, तरबुजी और सरसोई होते हैं. चिड़ियों, कीड़ों, जानवरों के रंग अगर गिनवाए, जीवन भर बस बैठे बैठे उनको गिनते जाए. आंख खोलकर अगर कोई दुनिया को देखने पाए, होली का भरपूर मजा हर रोज उसे मिल जाए. सुबह सवेरे रंगी कपड़े पहन के बादल आए. चिड़िया रंगी पर फैलाए, ऊपर नीचे जाए. फूलों के संग करे तितलियां दिन भर हंसी ठिठोली. रोज शाम को सूरज खेले आसमान से होली. तो देखा आपने, हम होली यानी रंगों का उत्सव सिर्फ गुलाल एक दूसरे पर लगाना और रंगों से उसे भिगोना इस रूप में नहीं तो अनेक तरीकों से रंगोत्सव मना सकते हैं. अब देखो, आज ही की परिस्थिति में हम हर रंग के फलों को और सब्जियों को खाकर अपनी प्रतिकार शक्ति को बढ़ा सकते हैं, जिससे हमें
कोई बीमारी ना छू सके। सबको मदद करके, खुशियां देकर दूसरों के जीवन में भी रंग भर सकते हैं। इतना ही नहीं, अपने जीवन में भी अनेक प्रकार के कला गुणों से और सत्कर्मों से हम जीवन को रंग सकते हैं। सकारात्मक सोच से तो जीवन में इतने रंग भर सकते हैं कि जिससे हमारा जीवन रंगीन हो जाए। तो आओ इस बार जीवन के रंगों को समझते हैं और उससे जीवन को रंग देते हैं। होली की ढेर सारी शुभकामनाएं।